बनवताय मावशी? डिंकाचे लाडू बनवते. डिंकाचे लाडू बनवताय डिलिव्हरीसाठी. हातपाय दुखतात, सांधे दुखतात, त्यासाठी खाल्ले म्हणजे बरं लागतं, बरं वाटतं आपल्याला. आता थंडी पण आहे ना? हो, थंडी आता खूप पडली आहे ना, मग आता थंडीच्या महिन्यात खाल्लेलं चांगलंच असतं. याच्यामध्ये तुम्ही काय काय साहित्य घेतलंय ते दाखवा. या साहित्य खारी घेतली 1 किलो, खोबरं 1 किलो आहे, तीळ अर्धा किलो आहे, आणि हळीव अर्धा किलो आहे, खसखस अर्धा किलो आहे, आणि डिंक अर्धा किलो आहे, काजू आणि बदाम 100 ग्राम, 1.5 किलो आहे गोड, आणि तूप गवर्धन तूप आहे अर्धा किलो आहे. एवढं सामान घेतलंय. आता खाली तुम्ही खारीक काय केले सांगा? एवढे बारीक कसे केले? बारीक एवढी काय थोडीशी उन्हात सुकवली, सुकवल्यानंतर त्यातलं बी काढलं, टोकन काढलं त्याचं, आणि मग चेचले, खलबत्त्यामध्ये चेचले, मग त्यातलं आतलं बी काढलं, मग बी काढून थोडं उन्हात ठेवलं, उन्हात ठेवून तेव्हा थोडं वाळले, बारीक झाले, आणि मग आता हे मिक्सरला परत लावायचं. आता हे मिक्सर लावायचे, बारीक करून घ्यायचं. हे बारीक करायचं, खसखस बारीक, तीळ आणि सगळं बारीक करायचं. पण पहिलं भाजायचं काय काय ते सांगा. भाजायचं याच्यामध्ये डिंक भाजून घ्यायचा, तळून घ्यायचा, तळून, आणि तीळ भाजायचे, हे भाजायचं, खसखस भाजायची. फक्त आपल्याला खारीक नाही भाजायची. खारीक नाही भाजायची, आणि हळी भाजायची. हे भाजून आपण मिक्सरला लावणार. मिक्सर लावून बारीक करून घ्यायचं. वेगवेगळं करायचं का एकत्र करायचं? नाही, वेगवेगळं वेगळं भाजून घ्यायचं आणि वेगवेगळं मिक्सरला लावून ठेवायचं. मिक्सरला लावून सगळं करून घ्यायचं, आणि मग नंतर मग गुळ बारीक खिसून घ्यायचा. पहिलं भाजून घ्यायचं, सगळं मिक्सरला एक लावायचं, आणि मग एकत्र करायचं. मग तुम्ही याच्यामध्ये मेथी नाही घेतली? मेथी नाही, मुलं लहान खात नाहीत ना मेथी, कडू लागतात ना, त्यामुळं खात नाही. आपल्यासाठी मग 10-15 असे वेगळे करायचे मेथ्या टाकून. अच्छा. मग ह्याच्यातलं तुम्ही सारण सगळं काढून, आणि त्याच्यामध्ये तुम्ही मेथी टाकणार. मग मेथी टाकलं आपल्यासाठी करायचे. म्हणजे हे ड्रायफ्रुट्स ते सगळं मुलांसाठी. पहिला मुलगा बी जातो गाडीवरती, त्याची पण कंबर इथे दुखते, मग त्याला पण खायला होतं, तो मेथी टाकलेलं खात नाहीये ना, तो खात नाही. मोठा मुलगा पण तुमचा खात नाही खात. मग आता तुम्ही पहिला आहे ना हे बारीक करून घ्या, आणि त्याच्यानंतर ते सगळं भाजायला घ्या. हे भाजून घेते सगळं, आणि गुळ पण किसायचंय ना. किसायचं आहे. आता तुम्ही गुळाचा पाक करणार काय? किसणार करणार, पाक नाही करणार, पाकात नाही करणार. चालेल, बिगर पाकाची. चला, मग आता हे पहिलं बारीक करून घ्या. हे सगळं बारीक करून घेते, मग नंतर मग हे भाजून घ्यायचं. भाजून घेते हे सगळं. असं बारीक करायचं. ते आपल्याला सर्व असं बारीक करून घ्यायचं आहे ना? सगळं बारीक करून घ्यायचं. आता तुम्ही तिकडे काय भाजता? तिकडे खसखस भाजते. आपल्याला किती मिनिटं लागतील असं भाजायला? तरी 5 मिनिटं लागतात. जास्त फास्ट गॅसवरती करपतात ना, वास येतो, आणि लालसर भाजायची. हे लागतं ना खाताना, चरचर लागतं ना, बारीक केलं मऊ लागतं. तुम्ही सर्व मिक्स करता इकडे? हे खोबरं टाकून घ्यायचं. त्याच्या अगोदर आपण काय टाकलेलं? खारीक आणि खोबरं. ते आपलं खोबरं पण वाटायचं काम चालू आहे. आणि आता तुम्ही काय भाजायला घेताय? आता तीळ घेते भाजायला. आपले काय हे भाजून झाले ना? खसखस भाजली आता, लालसर भाजायची. ते आपल्याला वेगळे ठेवायचे नाही. बारीक करून घेतल्यानंतर सगळं एकत्रच करायचं. आता खसखस घेऊ. आता हे तुम्ही काय काय मिक्स केलं त्याच्यात? फक्त खारीक आणि खोबरंच आहे. आता खसखस घ्यायची बारीक. खसखस. आणि इकडे काय भाजून झालं आपलं? हे तीळ. आता हालिम भाजताय तुम्ही. तीळ बारीक करायचं. तीळ चांगले बारीक झाले. खसखस नाही पडते. हे बघ हरी बघा एक सोडून तू
पीठ घेतलं तळायचं. काजू बदाम टाकतात ना काजू बदाम हे तुम्ही काय गुळ ठेचायचा. बराबर अर्धा किलो तूप लागलं ना डिंकाला डिंक तळायलाच. गुळामध्ये मिक्स करून घेतलं ना तर गुळाचे असे खडे खडे राहतात. पुन्हा यामध्ये ठेचून घ्यायचा. यामध्ये ठेचून झाल्यानंतर पुन्हा मिक्सरला बारीक करायचं. हे आता तिकडे चेचून तिकडे ठेवतात ना हा त्याच्या टोपात. नाही पण आता तू याच्यामध्ये बघ खडे आहेत ना गुळाचे कारण चिक्कीचा गुळ आहे. मग ते आता खलबत्यामध्ये चेचलं ना हे बघ असं मिश्रण होतो बघ. परत ते आपल्याला मिक्सरला लावायचे हा आता मिक्सर लावताना त्याच्यामध्ये डिंक टाकायचा त्याच्यामध्ये. हा आणि मिक्स करायचं. ते काय कढईमध्ये घेतलंय एक कढईमध्ये ना पीठ घेत तूप टाकलं मग पीठ टाकलं त्याच्यात. थोडंसं पीठ घेतलं का तर लाडू वळायला येतात चांगलं. हा गव्हाचं पीठ. हा मग ते चांगलं भाजायचं खरपूस भाजायचं वास सुट असतोपर्यंत चांगला. मग वास सुटला ना की मग ते काढायचं. ते चांगलं लाल होईपर्यंत भाजायचं. त्याच्यामध्ये आहे ना 100 ग्राम घी टाकला. घी टाकलं. आतून गव्हाचं पीठ आपण किती घेतलं. हा गव्हाचं पीठ 1 वाटी घ्यायचं. हा, 1 वाटी त्याच्यासोबत घेतलं. पाव किलो. आपण ते तुम्ही चेचलेलं ते घेतलं आणि त्याच्यात डिंक टाकताय ना. हे बघ हे पीठ आहे ना ते मिक्स करायचं. पण मिक्स त्याला लागलं पाहिजे ना. हा लागेल. टाकले ना सगळं असं मिक्स करून घ्यायचं म्हणजे ते पीठ सुद्धा याला लागलं पाहिजे. मस्त एकदम प्रमाण बरोबर झालेलं आहे आणि एकदम छान झाले. आणि शेवटचा कसा थोडासा पीठ घ्यायचा आपला गव्हाचा आणि वळतात आहेत ना बरोबर. एकदम वळतात आहे. काहीच गरज नाही कसलीच आहे बघ. समजा आपण ते गव्हाचं पीठ नाही टाकलं असं तर तरी पण भाजले असते. पण चवदार लागतं पिठाचे. गव्हाच्या पिठाने कसं तोंडात पिकळतात असे एकदम आणि मस्त. आपण एकच वाटी घेतलं होतं ना पीठ. हा. एकच वाटली. माझं भाई एकाच हाताला लाडू आहे. तुम्ही तर एवढे बोलले मी एकच हाताने लाडू करते. एवढं आमचं एकच हाते. तुम्ही एका हातानेच बांधताय. आम्ही मोठे मोठे वाढले ना पहिले. हे बाबा खाऊन बघा. तू खा ना. आम्ही बनवलेत कसे झालेत बघा. पहिले एक शोभा हा त्यांनाच दिले तुम्ही खावा. तू पण का. हा खाऊन बघा. लाडू खाल्ले की कशात गिरायक येतील लगेच आपल्याकडे. कसे झालेत. एक नंबर मस्त झालेत. एक नंबर मस्त.